त्याच्यामध्ये असणारे काही वॉटर जे आहेत तर त्या वॉटरमध्ये काय केलेलं कोणी पीच लाईन जी आहे तर ती पीच लाईन त्याच्यामध्ये टाकली. टाकल्याबरोबर तिच्या असं लक्ष देता नसते सर्वसाधारणपणे या ठिकाणी असणारी काही रिॲक्शन जी आहे तर ती रिॲक्शन त्या ठिकाणी सुरुवात झालेली. थोडा वेळ केला त्या ठिकाणी लागेल. सर्वसाधारणपणे आपण याच्यामध्ये 10 ग्रॅम असणारे जे काही चुन्याची खडी जी आहे तर ती खडी त्याच्यामध्ये त्याच्यानंतर याच्यामध्ये असणारे काही पाणी जे आहे तर ते पाणी आपण टाकतो. तर एक एक असणारे काही रिॲक्शन जे आहे तर ते एक एक रिॲक्शनचा आपल्याला विचार जो आहे तो विचार त्या ठिकाणी करायचा आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला काही वेळानंतर याच्यामध्ये विगरस अशा प्रकारचे असणारे काही रिॲक्शन जे आहे तर ते रिॲक्शन त्या ठिकाणी तयार होईल. आणि आपल्या लक्षात येत असते की सस्पेन्शन ऑफ द स्लेकेड लाईन जे घरी गेलेलं काही चुना जो आहे तर तो चुना त्या ठिकाणी तयार होत असतो. त्याच्यानंतर संपूर्ण त्या ठिकाणी डिझॉल्व झाल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की सर्वसाधारणपणे त्या ठिकाणी स्लेकेड लाईन जी आहे तर ती स्लेकेड लाईन त्या ठिकाणी आपल्याला काय होता नसते तर त्या ठिकाणी बॉटम जे आहे तर त्या बॉटमला त्या ठिकाणी तयार होतो. अशी विगरस रिॲक्शन त्या ठिकाणी सुरुवात झालेली. त्याच्यानंतर जो काही साऊंड बाहेर पडतोय तो लक्ष द्यायचा आपल्याला. हिसिंग साऊंड त्याला म्हटले. जवळ जर तुम्ही जर ऐकलं व्यवस्थित तर आपल्याला हिसिंग साऊंड जो आहे चक्कू हिसिंग साऊंड त्या ठिकाणी तयार होतो. त्याच्यानंतर आपल्या लक्षात येत नसते की पुढेच आपल्याला विचारलेले की सर्वसाधारणपणे हीट जी आहे तर ती हीट काय केली ॲबसॉर्ब की व्हायल. तर आपल्या लक्षात येत नसते की हीट जी आहे तर ती क्यूवाईल होताना दिसते. बाहेर हीट जी आहे तर ती हीट आपण त्या ठिकाणी टाकताना जी असल्याच्या उष्णता जी आहे तर ती उष्णता त्या ठिकाणी बाहेर पडते. त्या ठिकाणी असल्याचं काही बीकर जे आहे तर त्या बीकरला जर तुम्ही त्या ठिकाणी टच जर केलं तर आपल्या असं लक्षात येत नसते की दिस बीकर बिकम पार्ट गरम त्या ठिकाणी आपण एअरपोर्ट ही जी जी पण याच्यावरून आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल की सर्वसाधारणपणे उष्णता जी आहे तर ती उष्णता काय झाली या ठिकाणी बाहेर पडली. त्याच्यानंतर स्टेट ऑफ द प्रॉडक्ट, तर स्टेट ऑफ द प्रॉडक्ट जर आपण जर विचार जर केला तर आपल्या लक्षात येत नसते शेवटी आपल्याला त्या ठिकाणी स्लेकेड लाईन जी आहे तर ती स्लेकेड लाईन याच्यामध्ये आपली लक्षात येत असते की स्लेकेड लाईन म्हणजे विधी केलेला चुना जो आहे तर तो चुना आपल्या त्या ठिकाणी शिल्लक राहतो.
त्याच्यानंतर असलेले काही रिॲक्शन जे आहे तर त्या रिॲक्शनचा जर आपण त्या ठिकाणी विचार जर केला तर आपण असं म्हणतो की कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे पीठ पीठ लाईनमध्ये काहीतरी पाणी जे आहे तर ते पाणी त्या ठिकाणी टाकताना दोघांची रिॲक्शन त्या ठिकाणी आपण दिसते. कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे त्या ठिकाणी स्लेकेड लाईन जे आहे तर ती स्लेकेड लाईन त्याच्यानंतर त्या ठिकाणी कॅल्शियम हायड्रॉक्साईडमध्ये झाले आणि असलेले काही हीट जे आहे तर ते हीट त्या ठिकाणी बाहेर होते. याच्यामधलं असतं की काही इन्फरन्स जे आहे तर त्या इन्फरन्सचा जर आपण त्या ठिकाणी विचार जर केला तर रिॲक्शन बिटवीन क्विक लाईन अँड वॉटर इज हेट्रोथर्मिक इन नेचर. आता हेट्रोथर्मिक काम केले उष्णता जी आहे तर ती उष्णता काय होतं ती बाहेर त्या ठिकाणी पडतं. दुसरं आपल्याला सांगता येईल धिस इज अँड एक्झाम्पल ऑफ कॉम्बिनेशन रिॲक्शन. दोघांचा कोणी संयोग झाला आणि दोघांचा संयोग म्हणून येतच असताना ते सिंगल अशा प्रकारचं प्रॉडक्ट कॅल्शियम हायड्रॉक्साईड जे आहे तर ते कॅल्शियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी तयार झाले. त्याच्यानंतर द क्लिअर सोल्युशन ऑब्टेन आफ्टर द सस्पेन्शन सेटल्स इज कॉल्ड लाईम वॉटर. त्याच्यामध्ये पाणी जे आहे तर ते पाण्याची क्वांटिटी आपल्याकडे ॲक्च्युली कमी झालेली जी पाणी जर आपण याच्यामध्ये अजून थोडंसं जर टाकलं तर त्या ठिकाणी आपल्याला असणारे काही वीज लाईन जी आहे चुन्याची निवळी जी आहे तर ती चुन्याची निवळी त्या ठिकाणी तयार होते. असं छोटासा असणार होता काही एक्सपेरिमेंट आहे तो एक्सपेरिमेंट आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. एवढंच भाग आपण या ठिकाणी पाहू बाकी आपण पुढच्या